नमस्कार, मी वैष्णवी लाड आणि तुम्ही बघत आहात पकी वैश. हो, तुम्ही आता विचार करतच असाल की मी एवढी शो शायनिंग का करते, मी एवढी का हसते. सो मी माझी ब्रेसेस दाखवत होते. प्रत्येकाची इच्छा असते किंवा त्याला वाटत असतं की आपली स्माईल छान असावी. तसं मलाही वाटत होतं की आपली स्माईल छान असावी, आपण छान दिसावं. माझी स्माईल छान होती, बट ती लहानपणी. लहानपणी सगळे वेडे असतात आणि काही ना काहीतरी मूर्खपणा करतच असतात. त्यातलाच एक मूर्खपणा म्हणजे दाताला जीभ लावणं. दाताला जीभ लावणं म्हणजे दात वाकडे होतात हे मला लहानपणी सांगितलं होतं घरच्यांनी, पण मी काय ऐकलं. तेव्हा काय वाटतं ना आपल्याला की जाऊ देत, काय होणार एवढं, काय वाकडे होतील दात, काय नाही होतं, जाऊ दे, आपण आपली जीभ लावायची, मज्जा करायची, संपलं. बट आता कळतंय की घरच्यांचं ऐकायला हवं होतं. नेहमीच जे घरचे सांगतात ते चांगलंच असतं, चांगल्यासाठीच असतं. घरच्यांचं ऐका. सो टॉपिकवर कट्टर, सॉरी. सो सांगितलं त्यांनी, मी काय ऐकलं नाही. नंतर मोठे झाले तेव्हा माझे दात थोडेसे वाकडे तिकडे झाले, अलाईन नव्हते, प्लस थोडे पुढेही आले होते. सो आय टूक हेल्प ऑफ ब्रेसेस. तसं सगळ्यांना हवं असतं की त्यांची स्माईल छान असावी, तसं मलाही वाटत होतं. म्हणून मी कधी विचारही नव्हता केला स्वप्नातही की मला ब्रेसेस लावावं लागेल. बट आय हॅव टू. जेव्हा आपण हसतो, म्हणजे नॉर्मली जेव्हा चहा चौघांमध्ये, तेव्हा आपल्याला वाटतं की थोडं ऑकवर्ड वाटतं जेव्हा आपली स्माईल चांगली नसली की हसू की नको, किंवा आपण हसतो तर दबावात हसतो की काय समोरच्याला वाटेल, समोरचा काय पटकन रिॲक्ट होईल किंवा काही कमेंट पास करेल. थोडं ऑकवर्ड, थोडं एम्बॅरस वाटतं. सो मलाही तसंच वाटायचं. मी एवढी खुलून नाही असायची पहिली फोटोजमध्ये. पहिल्या फोटोजमध्ये आय वॉज लाईक असे. मी माझे फोटोज तुम्हाला इथे दिसतील की मी कशी हसायची लहानपणी. लाईक आय वॉज कशीच असायची. सो त्याच्यामुळेच मला असं कधी कधी वाटतं की त्याच्यामुळेच कदाचित पुढे आलं की काय. बट असं नाही आहे. मी जी जीभ लावली आणि जी मी काळजी नाही घेतली जाताची, ती आता मला भोगाव्या लागते. असं तुम्ही असं करू नका अजिबात. सो आय टूक हेल्प ऑफ ब्रेसेस. आणि माझे जे ब्रेसेस आहेत ते मेटॅलिक ब्रेसेस आहेत. अजून 3 टाईप असतात ब्रेसेसमध्ये. 3 आय गेस 4 or 5 टाईप असतात ब्रेसेसचे. एक असतं मेटॅलिक, एक असतं सेरॅमिक आणि एक असतं ट्रान्सपरंटवालं. जो तुम्ही मोस्ट ऑफ इंस्टाग्रामवर सर्फ करताना किंवा स्क्रोल करताना तुम्ही बघितलं असेल की तुलसीचे जे प्रमोशन्स असतात त्याच्यामध्ये तुम्हाला एक ट्रान्सपरंटवाले ब्रेसेस ते लोक सांगतील की ट्रान्सपरंटवाले ब्रेसेस लावा आणि तुमचे दात अलाईन करा. बट असं नाही. जे लाईक माझा जो टाईप होता त्याच्यामध्ये, माझी जी केस होती त्याच्यामध्ये माझे दात अलाईन तर नव्हतेच, प्लस खूप क्राऊड होतं दातांमध्ये, गॅपही नव्हती आणि पुढेही होते. सो मी विचारलं डॉक्टरला की कुठली ब्रेसेस कुठली चांगली वाटेल. मला तर ट्रान्सपरंटवाली लावायची होती, कारण ती आपण काढूही शकतो, कारण ही जी असते ती फिक्स असते. सो मी विचारलं की ट्रान्सपरंटवाली लावू का मी. तर डॉक्टर बोलला की नको, कारण ट्रान्सपरंटवाल्यांचे जे रिझल्ट्स असतात ना ते पेनलेस तर असतात, पण ते खूप स्लो असतात आणि ते माझ्या ह्याला चालले पण नसते, कारण माझ्या दातांमध्ये खूप जास्त क्राऊड होता आणि अलाईनही नव्हते आणि प्लस पुढेही होते. सो डॉक्टर बोलले की तू मेटॅलिक ब्रेसेस लाव, त्याने रिझल्ट्स दिसून येतील. आणि ह्याचे आम्ही रिझल्ट्सचे गॅरंटी नाही देऊ शकत ट्रान्सपरंटवाली जी ब्रेसेस आहेत अलायनर्सची. सो मी म्हटलं की ब्रो, हे लोकच लाईक डू ऑन युअर ओन रिस्क बोलत आहेत. उगाच नाही झालं तर पैसेही फुकट जातील आणि प्लस रिझल्ट्सही नाही येणार. सो म्हटलं ठीक आहे, मेटॅलिक ब्रेसेस लाव. पण नंतर मला कळलं की नुसतं ब्रेसेस लावायचं नसतं. मेन ट्विस्ट आता आहे. रुको जरा, सबर करो. तुम्हाला तुमचे परमनंट दात काढावे लागतात. हो, कारण मी ज्या एजमध्ये जेव्हा ब्रेसेस लावली त्या एजमध्ये दात काढावेच लागतात.
जर तुम्ही 10 to 12 किंवा 13 इयर्सच्या आत किंवा 9 to 13 इयर्सच्या आत जर ब्रेसेस लावत असाल, म्हणजे बेसिकली जर प्युबर्टी हिट व्हायच्या अगोदर जर ब्रेसेस लावत असाल तर तुम्हाला जास्त म्हणजे दात काढावे लागतील असे हे नाही आहे, लाईक कंपल्शन नाही की तुम्हाला दात काढावे लागतील, कारण तुमचं तेव्हा जॉ थोडं तेवढं थिक नसतं जेवढं आता जाड आणि घट्ट झालेलं असतं, तेव्हा ते मुरत असतं लाईक. सो जसं आता जेवढं घट्ट आणि प्युबर्टी हिट झालं जसं होत असतं तसं नसतं तेव्हा. समजतायत ना माझ्या भावना? सॉरी, आय कांट एक्सप्रेस मच. आय होप तुम्हाला समजल्या असेल माझ्या भावना. एक काम कर, 200 रुपये दे और 50 रुपये कट ओवर ॲक्टिंग. सो जर तुम्ही 16 नंतर जर ब्रेसेस लावायला घेतलं तर तुम्हाला असतं असं की ते लोक बोलतील तुम्हाला की तुम्हाला दात काढावेच लागतात. सो आणि दात काढावेच लागतात, ठीक आहे, चलो काढावे लागतात. एक काढावं लागत असेल नाही 2 काढावे लागत असतील. तू बोलला मला की तुम्हाला 4 दात काढावे लागतील. गॉड, आय वॉज लाईक नो, 4 परमनंट दात काढायचे आणि त्यात हे लोक क्या कहेंगेवाले 4 लोक अजून त्यात आगीत तेल होतील. आधीच मला टेन्शन आलं होतं की मी 4 दात कसे काढू, त्यात हे 4 लोक अजून बोलले की नको काढूच दात, उगाच परमनंट दात आहेत, परमनंट दात कशाला काढायचे उगाच स्माईलसाठी, कोण एवढी स्माईल बघणार आहे तुझी हे. आणि प्लस बोलत होते की तुझं डोकं दुखेल, चष्म्याचा नंबर वाढेल, ब्रेसेस लावण्याच्या अगोदर विचार कर, हे सगळे साईड इफेक्ट्स असतील. लाईक कुठल्या ना कुठल्या गोष्टी साईड इफेक्ट्स असतात, ह्याचेही आहेत साईड इफेक्ट्स. लाईक तुम्हाला थोडं छाले येतील तोंडात, लाईक तोंड येईल तुम्हाला, बट तोंड येण्यासाठी ना त्यांनी एक मलम दिलं होतं. जेव्हा तुम्ही तार लावाल तेव्हा तुम्हाला तोंड येईल, थोडं तापही येईल थोडा त्या दिवसापुरता, आणि थोडं तुम्हाला वाटेल की तोंडात काहीतरी आहे, थोडं लागतंय, टोचतंय, पण लाईक 1 वीक या फिर 1 मंथ नंतर तुम्हाला सवय होईल त्याची, एवढं काही वाटणार नाही तुमचं. सो हे जे मला एक मलम दिलं होतं रेक्सिडाइन एम फोर्ट जेल. सो जर तुम्हाला दिसत नसेल क्लिअर तर मी वरती इकडे फोटो टाकेन. रेक्सिडाइन एम जेल हे तुम्ही लावलात ना, लाईक दिवसातून तुम्ही 5 ते 6 वेळा लावा. सो तुम्हाला जास्त म्हणजे ते जे छाले आहेत, तोंड आलं आहे, ते बरं होईल. तुम्हाला माहिती असेल की ब्रेसेस जेवढं दिसतं तेवढं सोपं नाही आहे, ते तेवढं दिसतं हा तेवढंच ते कठीण आहे, होल प्रोसेस. असं नाही की तुम्ही आज तार लावली महिन्याभरात तुम्ही दात आतमध्ये गेलं, असं नसतं. हळूहळू तुमचे फर्स्ट स्टेप तुम्हाला आधी, माझे तरी फर्स्ट ब्रॅकेट्स लावले होते आणि नंतर त्यांनी तार लावली, आणि आधी 2 या फिर 1 वीकसाठी ब्रॅकेट्स लावले आणि नंतर मग तार लावले त्याच्यावर, आणि त्याच्यानंतर 5 ते 6 महिन्यानंतर माझे दात काढले. तोपर्यंत माझे दात त्यांनी अलाईन होण्यासाठी ठेवले होते. लाईक ते बोलले की अलाईन होऊ देत आणि जर गरज लागली तर आम्ही दात काढू. पण दात काढायलाच लागणार होते मला, कारण माझ्या दातांमध्ये गॅप नव्हता. तर ते पाठी कशी जातील, असं नसतं की मज्जा म्हणून सांगत नाही ते लोक दात काढायला. मला आधी असं वाटतं की काय लोकांना दात काढायचं आहे, तेवढं काय आहे, पण असं नसतं. हे जे दिसतंय ना, मी इथला दात काढला होता, इथला दात मी काढला होता. प्रीमोलार काढतात ती लोक, दाढ वगैरे नाही, दात काढतात. तो ॲक्च्युली एक मोठा सुळा असतो, खूप मोठा असतो. टेन्शन घेऊ नका, जर तुमचा डॉक्टर चांगला असेल तर त्याने प्रेमाने अलगद इंजेक्शन दिलं आणि जर हळूवार काम केलं तर एवढं दुखत नाही. दात काढता नाही आणि इंजेक्शन घेता नाही, सगळं आरामात होतं. सो डोंट टेक टेन्शन. ऑगस्ट 2021मध्ये ब्रेसेस लावले होते. 21मध्ये ब्रेसेस लावले होते, ऑगस्ट 2021मध्ये. आणि नंतर मला वाटतं त्याने जॅन की फेबमध्ये त्याने माझे दात काढले. लाईक इकडचा एक काढला आणि इकडचा एक काढला. तर त्याच्यानंतर माझे हळूहळू दात पाठी जायला सुरुवात झाली. सो आता जे तुम्ही दात बघताय ती काय प्रोसेस सोपी नाही. तुम्ही आज ब्रेसेस लावलात आणि उद्या आतमध्ये गेले असं नसतं. दात काढल्यावर ते दात मागे जायलाही वेळ लागतो. सो नंतर माझे दात काढले, त्याच्यानंतर हळूहळू मागे जायला लागले.
जसे जसे मागे जायला लागले तसे खालचे नंतर मग त्याने आधी खाली तार लावली नव्हती. मी खाली तार जेव्हा माझे वरचे थोडे मागे गेले ना त्याच्यानंतर मग मी डॉक्टरने खाली मला तार लावली. सो अशा प्रकारे मी दोन्ही साईडला तार लावून घेतली, वरती आणि खालती. पण खालचे मी दात काढले नाही आहेत. हां, कारण डॉक्टर बोलला की एवढं ठीक आहे. आणि मलाही वाटलं की कशाला दात काढण्यापेक्षा आत्ताची स्माईल आहे ती काही वाईट नाही एवढी, पहिल्यापेक्षा तरी चांगलीच आहे. पहिली स्माईल बघू शकता तुम्ही आणि आत्ताची स्माईल बघू शकता माझी. खूप डिफरन्स आणि मला आवडली ही स्माईल. टचवूड खूप छान आहे माझी आताची स्माईल. तुम्हाला आवडली की नाही कमेंट्समध्ये नक्की सांगा. सो जर तुम्हालाही ब्रेसेस लावायचे असतील तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण प्रत्येकालाच वाटतं की त्याची स्माईल छान असावी. पण ॲज ऑलवेज सगळे माती खात असतात, आपणही माती खातो, चुका होतात. सो डू नॉट वरी. इफ तुम्हाला ब्रेसेस लावायचे आहेत तर तुम्ही लावा. पण मी एक सजेशन देईल की तुम्हाला जर वाटतं आहे की तुमचे दात वाकडे होत आहेत वगैरे तर तुम्ही त्याच वयात लाईक तुम्हाला लवकर कळत असेल लहानपणीच की तुमचे दात वाकडे होणार आहेत किंवा पुढे मागे होणार आहेत तर त्याच वेळी तुम्ही डॉक्टरकडे जा. तर डॉक्टर तुम्हाला सजेशन देईल की काय केलं पाहिजे, तार लावली पाहिजे नाही लावली पाहिजे किंवा दुसरा काहीतरी सजेशन देईल. जर तुम्ही बोलाल की नाही काय नाही वाकडे होणार आणि तसंच सोडून द्याल तर मग ते तुम्हाला मोठं झाल्यावर भारी पडेल. लाईक तुम्हाला जास्त खर्चही येईल आणि सगळंच मेस होऊन जाईल. सो जर तुम्हाला वाटत असेल लहानपणीच की तुमचे दात वाकडे होणार आहेत किंवा अलाईन नाही होत आहेत सो तुम्ही तेव्हाच काय ते ॲक्शन घ्या. सो तुमचं कष्ट, त्रास आणि पैसेही वाचतील. प्लस तुम्हाला वाटत असेल की आता मी हे जे परमनंट ब्रेसेस लावले तर मी ब्रश कसा करत असेल. मलाही हाच प्रश्न होता, कारण माझ्या फ्रेंड्सने जेव्हा अगोदर ब्रेसेस लावले होते तर आय वॉज लाईक ही आता ब्रश कशी करत असेल ही. तिचा ब्रश वेगळा असेल की ब्रशच करत नाही, एवढा वर्षभर कसं राहायचं ब्रश केल्याशिवाय. सो जेव्हा मी ब्रेसेस लावले तेव्हा त्याच दिवशी ज्या दिवशी ब्रेसेस लावले त्या दिवशी मला डॉक्टरने एक ब्रश लिहून दिला. ॲक्च्युली प्रत्येकाचा वेगवेगळा ब्रश असतो पण मला त्याने 2-in-1 वाला ब्रश लिहून दिला. तो ब्रश मी तुम्हाला दाखवेन इकडे, तुम्ही बघू शकता कसा होता माझा ब्रश. ॲक्च्युली तो ब्रश आता भेटत नाही आहे, त्याचा जो सप्लाय आहे तो बंद झाला आहे असं मेडिकलवाल्या काकांनी मला सांगितलं आहे. पण जर मला त्याचे फोटो मिळले तर आय विल शो युअर. सो डू नॉट वरी अबाउट ब्रशिंग. तुम्ही ब्रश करू शकता आणि तेही तुम्हाला एक आहे की तुम्हाला 2 टाईम ब्रश करावा लागेल. आणि जेव्हाही तुम्ही काही खाल तर तुम्हाला खाऊन झाल्यानंतर चूळ भरावी लागेल आणि ब्रशही करावं लागेल जर अडकत असेल काही दातात. आणि अजून सगळ्यात मेन गोष्ट तर तुम्हाला की खाण्याचेही पथ्य असतात. सो तुम्हाला सगळ्यांना पिझ्झा, बर्गर, फ्रँकी, बिस्किट हे सगळं आवडत असेलच, मलाही आवडतात फॉर शुअर. बट जर तुम्ही ब्रेसेस लावायचा विचार करत आहात, आय एम नॉट स्केअरिंग यू, तुम्हाला घाबरवत नाही आहे. बट फॅक्ट्स आहेत की मला डॉक्टरने सांगितलं होतं की तुम्ही ब्रेसेस लावताय आता तर तुम्ही बर्गर, फ्रँकी, पिझ्झा, बिस्किट ह्या सगळ्या गोष्टी नाही खायच्या इन द सेन्स की जर तुम्ही ते फोडून नाही खायचं. लाईक तुम्ही ब्रेसेस लावले आहेत मग तुम्ही असं फोडून चावून काही खाऊ शकत नाही. तुम्ही जे काही खाल ते तोडून मागच्या दातांनी खायचं. पुढच्या दातांनी काहीच खायचं नाही. पुढच्या दातांना आराम द्यायचा आहे. मला जवळजवळ आता 1.5 वर्ष झालं कंप्लीट. मला असं वाटतंय आता की मला दात आहेत की नाही आहेत पुढचे. तुम्हाला असंच वाटेल तुम्ही ब्रेसेस लावला तर तुम्हाला कळेल की थोडंसं वाटतं की काहीच खातच नाही आहे आपण. बट जर तुम्हाला लवकर रिझल्ट्स आणि चांगले रिझल्ट्स हवे असतील तर ह्या गोष्टी अवॉइड करा. लाईक ब्रेड आणि फ्रँकी, पिझ्झा, बर्गर, बिस्किट ह्या सगळ्या गोष्टी खाणं टाळा. नंतर तुम्ही खात असाल तर तुम्ही पीसेस करून खा आणि ते मागच्या दातांनी खा, पुढच्या दातांनी खाऊ नका. असं नाही की नाहीच खायचं आहे, खाऊ शकता तुम्ही पण ते तोडून त्याचं पार ब्रोकन पीसेस करून तुम्ही खा. सो ते पुढच्या दातांना जरा बरं पडेल. कारण तुम्ही जर जबडा उघडाल तर ते तुमचं थोडं पुढे म्हणजे लाईक मागे कसं जातील ना तुम्ही. अजून आपण जेव्हा खातो तेव्हा आपण जोरात जोर लावतो लाईक पुढच्या दातांनी. तुम्हाला कळत असेल, तुम्हाला
समजत असेल की ते आपण जेव्हा पुढच्या दातांनी खातो तेव्हा आपण पुढच्या दातांवर थोडा जोर देतो. सो ते पुढे येण्याचे चान्सेस आहेत आणि मागे जाण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. सो तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी खाणं टाळा. आणि जर खात असाल तर तुम्ही पीसेस करून खाऊ शकता. असं नाही की एकदम बंद करा. आहे नो, नाही राहवलं जात. स्पेशली शोरमा विना राहवलं जातच नाही. सो ह्या सगळ्या गोष्टी खाणं टाळा. आणि जर ब्रेसेस लावायचा विचार करत असाल तर आधी तुम्ही लगेच तुमचं फॅमिली डॉक्टर असेल किंवा हे कोण असेल लाईक डेंटिस्ट डॉक्टरही फॅमिली डॉक्टर असतात लाईक. सो तुम्ही 2-3 ठिकाणी चौकशी करा काय बोलत आहेत बाकीचे डॉक्टर्स आणि मग तुमचा डिसिजन घ्या. मीही माझा हा ब्रेसेसचा डिसिजन लगेच घेतला नव्हता. मीही हा डिसिजन माझ्या फ्रेंड्सला, माझ्या मावस दादालाही विचारला. त्यानेही ब्रेसेस लावले होते. 2-3 क्लिनिक्समध्ये चौकशी केली. कारण जसं हे वाटतंय तसं सोपं नाही प्रकरण. पैसाही तेवढाच जातो. सो जर तुम्हाला इफेक्टिव्ह आणि चांगले रिझल्ट्स हवे असतील, तुम्ही एवढा पैसा ओतताय तर तुम्हाला ऑब्व्हियसली चांगले रिझल्ट्स हवे असतील. सो माझंही तसंच होतं की एवढे आपण पैसे जर घालतोच आहे तर रिझल्ट्सही चांगलेच आले पाहिजे. आणि 2-3 ठिकाणी विचारलं आणि नंतर जसे आपण प्रत्येक क्लिनिकमध्ये फर्स्टच्या क्लिनिकमध्ये गेले ते मला बोलले 30,000. नंतर सेकंड क्लिनिकमध्ये गेले ते बोलले 35. आणि नंतर थर्डमध्ये 40. ते 2-3 अजून एक 35 असे बोलले. सो आय वॉज लाईक भाई 30,000 एकतर आपलेच दात काढणार ते लोक, आपल्यालाच इंजेक्शन देणार, आपल्यालाच तोंड येणार आहे हे सगळं आणि आपण त्यांना पैसे द्यायचे. पण काय करणार, स्माईल तर हवी होती चांगली, दातही छान हवे होते, सगळ्यांनाच छान दिसायचं असतं. माझ्याच एरियातले आहेत, त्यांच्याकडे मी गेले आणि त्यांच्याकडूनच ही ट्रीटमेंट केली. तुम्हीही चांगला डॉक्टर बघा, लाईक तुमचे फॅमिली फ्रेंडली असतील ते ठीक आहे, पण ते जर जे तुम्हाला फीस सांगतायत त्या फीजमध्ये चांगलं नीट व्यवस्थित करून देणार असतील तरच तुम्ही त्यांच्याकडे जा. तुम्ही रिव्ह्यूज घ्या पाहिजे तर ज्यांनी त्यांच्याकडून ब्रेसेस लावलेत. सो ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि मग ब्रेसेस लावा. आणि जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. मला काही डाऊट्स असतील, क्वेरीज असतील तर मी नक्की सांगेन. कमेंटमध्ये नक्की विचारा मला. आणि तोपर्यंत बाय. तुम्ही अजून सबस्क्राईब नाही केलं, मी ब्रेसेसही काढून आले तुमच्यासाठी आणि तुम्ही अजून सबस्क्राईब नाही केलं, करा ना सबस्क्राईब लवकर प्लीज. आय एम वेटिंग. लवकर जा आणि खालच्या सबस्क्राईब बटनला प्रेस करा असॅप आणि बाजूची घंटी ही दाबा असॅप. बाय अंटिल नेक्स्ट टाइम.